दरम्यान प्रभाकर साईल यांच्या मृत्यूमुळे संशयास्पद वातावरण तयार झालंय, त्यामुळे आता याची चौकशी कराशी राष्ट्रवादी युवक काँग्रेसनं मागणी केली आहे. साईलच्या मृत्यूच्या चौकशीचे गृहमंत्र्यांनीही आदेश दिले आहेत. आर्यन खान प्रकरणातील पंच प्रभाकर साईलच्या मृत्यूने खळबळ उडाली आहे. साईलच्या मृत्यूच्या चौकशीचे गृहमंत्र्यांनी आदेश दिले. गृहदत्त प्रकरणातील प्रमुख पंच प्रभाकर साईल याचा मृत्यू झालाय. दरम्यान प्राथमिक माहितीनुसार प्रभाकर साईल याचा शुक्रवारी दुपारी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने मृत्यू झालाय. दरम्यान साईलच्या या मृत्यूवर शनिवारी सकाळपासून अनेकांकडून संशय व्यक्त केला जातोय. या पार्श्वभूमीवर राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी साईल याच्या मृत्यूची चौकशी करण्याचे आदेश दिलेत. साईलच्या मृत्यू प्रकरणी संशयाचं वातावरण तयार झालं, त्यामुळे राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी साईल यांच्या मृत्यूची चौकशी करण्याचे आदेश दिले. कोर्डलिया क्रूज ड्रग्स प्रकरणातील प्रमुख पंच प्रभाकर साईल याचा मृत्यू झालाय. दरम्यान प्राथमिक माहितीनुसार प्रभाकर साईल याचा शुक्रवारी दुपारी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालंय. मात्र तरी सुद्धा यामुळे संशयास्पद वातावरण तयार झालंय, परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी साईल याच्या मृत्यूची चौकशी करण्याचे आदेश दिले. प्रभाकर साईल याच्या मृत्यूमुळे संशयास्पद वातावरण तयार झालंय. दरम्यान साईलच्या मृत्यूच्या चौकशीचे आदेश गृहमंत्र्यांनी दिले. प्रभाकर साईल हा आर्यन खान प्रकरणातील पंच आहे. कोर्डलिया क्रूज ड्रग्स प्रकरणातील प्रमुख पंच प्रभाकर साईल याचा मृत्यू झालाय, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार प्रभाकर साईल याचा शुक्रवारी दुपारी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं निधन झालंय. गतवर्षी कोर्डलिया क्रूज ड्रग्स पार्टीमध्ये शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान याला अटक केल्यानंतर तत्कालीन तपास अधिकारी समीर वानखेडे यांच्यावर खंडणीचा आरोप करून साईल चर्चेत आला होता. मात्र साईलच्या या मृत्यूवर शनिवारी सकाळपासूनच अनेकांकडून संशय व्यक्त केला जातो आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी साईल याच्या मृत्यूची चौकशी करण्याचे आदेश दिलेत.